नमस्कार मित्रांनो, टेक्निकल आनंद मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आनंद पवार तुमच्या सर्वांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण RealMe C3 या मोबाईलचं अनबॉक्सिंग केलेलं होतं। तर या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन मोबाईलचं अनबॉक्सिंग करणार आहोत। तुम्ही बघत असाल RealMe X2 64 मेगापिक्सल परफॉर्मन्स एक्सपर्ट। तर यामध्ये स्नॅपड्रॅगन 730G हे प्रोसेसर आहे आणि यामध्ये चार्जिंगचा सपोर्ट तुम्हाला मिळणार आहे 30 वॅट वूक चार्जिंग 4.0। तर मित्रांनो, बघूया काय काय आपल्याला बॉक्समध्ये मिळते। तर RealMe X2 हा मोबाईल जो आहे हा डिसेंबरमध्ये RealMe कंपनीकडून लॉन्च केला होता मित्रांनो। तर यामध्ये तुम्हाला 3 व्हेरिएंट मिळणार आहे। त्यामध्ये एक 464 हे जे व्हेरिएंट आहे 17,000 मध्ये तुम्हाला मिळेल। दुसरं जे व्हर्जन असणार आहे ते 6128 हे तुम्हाला 19,000 मध्ये मिळणार आहे। आणि तिसरं जे व्हर्जन आहे जे की मी घेतलेलं आहे, आपल्याकडे अवेलेबल आहे, हे व्हर्जन आहे 8128, याची प्राइस 20,000 आहे। तर 3 व्हेरिएंटमध्ये अवेलेबल आहे, 17,000, 19,000, 20,000। तर तुम्हाला जसे स्पेसिफिकेशन लागतील त्यानुसार तुम्ही घेऊ शकता। तर बॉक्समध्ये बघूया, लेट एम्ब्रेस अ न्यू जर्नी रिअलमीचं हे वेलकम टू RealMe फॅमिली। तर यामध्ये मला वाटतं कवर वगैरे असेल, बघूया आपण, कारण आपण या अगोदरचा जो मोबाईल अनबॉक्स केला होता त्यामध्ये आपल्याला कवर काही मिळालेलं नव्हतं, कारण तो 7 ते 8,000च्या रेंजमधला होता, बरोबर आहे। यामध्ये थोडे डॉक्युमेंट्स आहेत, 2-3 डॉक्युमेंट्स यामध्ये दिलेले आहे, याचं काही आपल्याला काम नाही, इथं कोणी वाचतही नसते, याला आपण बाजूला ठेवूया। आणि एक TPU केस आहे मित्रांनो, आणि याची क्वालिटी सुद्धा चांगली आहे, जबरदस्त क्वालिटीची TPU केस दिलेली आहे, त्यामुळे तुम्हाला प्रोटेक्शनसाठी आणि जो कॅमेरा बंप याचा आहे त्यासाठी तुम्हाला प्रोटेक्शन यापासून मिळणार आहे। तर कॅमेरा केस बाजूला ठेवूया। अजून बघूया काय यामध्ये बॉक्समध्ये। तर हा मोबाईलला सध्या साईडला ठेवूया। त्यानंतर अजून बॉक्समध्ये काय आहे, तर आपली पिन, सिम इजेक्टर टूल, त्यानंतर चार्जर। तर मित्रांनो, 30 वॅटचं हे चार्जर आहे। 1 अवरमध्ये तुमची जी 4000 mAh बॅटरी या मोबाईलमध्ये X2 मध्ये ती 1 अवरमध्ये पूर्ण चार्ज करणार आहे मित्रांनो। तर जबरदस्त चार्जिंग टेक्नॉलॉजी तुम्हाला मिळते। त्यानंतर वायर कोणतं आहे बघूया, तर टाईप सीचं आपल्याला वायर आहे ती मिळते, त्यामुळे फास्ट चार्जिंग सुद्धा असणार आहे। तर हे सगळं बॉक्समध्ये मिळते। हेडफोन मित्रांनो यामध्ये नाही आहेत। तर आपण जाऊया आता मोबाईलकडे, की नेमकं आता मोबाईलमध्ये काय काय स्पेसिफिकेशन वगैरे ते आपण बघूया। तर मित्रांनो, मोबाईल मी यावेळेस अगोदरच सेट करून ठेवलेला होता, जेणेकरून फिंगरप्रिंट वगैरे आपल्याला चेक करता येईल आणि ते करायला आपल्याला सोपं जाणार आहे। तर फिजिकल कॉन्फिगरेशन जर तुम्ही बघितलं मित्रांनो, तर फ्रंट साईडला तुम्हाला मिळणार आहे 4.5 इंची फुल HD डिस्प्ले। तर मित्रांनो, ॲमोलेड पॅनल आहे, त्यामुळे तुम्हाला इथं स्क्रीनचं जे टच आपलं फिंगरप्रिंट स्कॅनर आहे ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे। जर ॲमोलेड पॅनल नसेल, LCD पॅनल जर असेल तर तुम्हाला फिंगरप्रिंट स्कॅनर मिळत नाही। तर मित्रांनो, सध्या या रेंजमध्ये तुम्ही जर बघितलं मार्केटमध्ये, तर तुमच्याकडे 4 ऑप्शन अवेलेबल आहे। त्यामध्ये हा RealMeचा X2, त्यानंतर Redmi Note 8 Pro, त्यानंतर सध्या पोको जो लॉन्च झालेला आहे, नेक्स्ट पोको X2 जो लॉन्च झालेला आहे तो, आणि आता RealMe 6 Pro सुद्धा येणार आहे मित्रांनो। परंतु जे 3 मोबाईल आहे याच्या मार्केटमध्ये किंवा याच्या स्पर्धामध्ये जे आहे सध्या कॉम्पिटिशनमध्ये, त्यामध्ये Redmi Note 8 Pro, त्यानंतर तुमचा पोको X2 आणि त्यानंतर तुमचा जो लॉन्च होणार आहे 5 मार्चला RealMe 6 Pro। तर या तिन्ही मोबाईलमध्ये मित्रांनो LCD पॅनल आहे, त्यामुळे तुम्हाला फिंगरप्रिंट स्कॅनर मिळणार नाही आणि स्क्रीनची क्वालिटी सुद्धा या मोबाईलसारखी तुम्हाला मिळणार नाही। कलर वगैरे विविध अँगल जे असणार आहे, व्हिडिओ बघण्याची क्वालिटी तुम्हाला दाखवतोच, ती या मोबाईलसारखी तुम्हाला त्या 3 मोबाईलमध्ये मिळणार नाही। त्यामुळे हा जो मोबाईल आहे हा त्यांच्यावर वरचढ ठरतो मित्रांनो, कारण यामध्ये तुम्हाला फुल HD पॅनल मिळणार आहे आणि ॲमोलेड स्क्रीन तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो। तर बघूया, तुम्हाला फ्रंट साईडला गोरिला ग्लास 5चं प्रोटेक्शन आहे आणि बॅक साईडला सुद्धा गोरिला ग्लास 5चं प्रोटेक्शन आहे। यामध्ये 2 कलरमध्ये मोबाईल अवेलेबल आहे, ग्रीन आणि ब्ल्यू। तर माझ्याकडे हा ब्ल्यू आहे, ग्रीनमध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता। नंतर फिजिकल ओव्हरव्ह्यू आपण बघूया। तर खाली तुम्ही बघत असाल की इथे तुम्हाला स्पीकर ग्रिल दिसेल, त्यानंतर तुमची USB Type-C पोर्ट, त्यानंतर तुमचा प्रायमरी मायक्रोफोन आणि हेडफोन जॅक, त्यानंतर लेफ्ट साईडला जर तुम्ही बघितलं तर तुमचे व्हॉल्यूम रॉकर बटन आहे, त्यानंतर इथे सिम इजेक्टर टूल आहे, ते सुद्धा आपण चेक करून बघूया की इथे हायब्रिड सिम स्लॉट आहे का सेपरेट सिम स्लॉट त्यांनी दिलेले आहे। त्यानंतर वर जर तुम्ही गेलं तर सेकंडरी माईक नॉईज कॉन्सलेशनसाठी इथे दिलेलं आहे। त्यानंतर राईट साईडला जर तुम्ही बघितलं तर आपला ऑन ऑफचं बटन आहे आणि याला थोडा पिवळा शेड त्यांनी दिलेला आहे, दिसायला सुद्धा चांगलं दिसतं, बघू शकता तुम्ही, ब्ल्यूमध्ये त्यांनी हा पिवळा शेड इथे दिलेला आहे। तर आपण आता बघूया की तुमचं सिम इजेक्टर टूल आपण घेऊन बघूया की नेमकं तुम्हाला हायब्रिड सिम स्लॉट दिलेले आहे का सेपरेट सिम स्लॉट दिलेले आहे, जेणेकरून जे लोक 16,000 मध्ये 464चा हा मोबाईल घेणार आहे त्यांना त्यामध्ये सिम कार्ड टाकता येईल किंवा नाही। तर बघा मित्रांनो, सेपरेट सिम स्लॉट दिलेले आहे, म्हणजे 2 सिम प्लस 1 मेमरी कार्ड तुम्ही इथे टाकू शकता। तर चांगलं आहे मित्रांनो। 464चा तुम्ही जर हेवी युजर नसाल तर 464चा तुम्हाला 17,000 मध्ये मिळेल। तुम्ही 6128 घेतला तर 19 मध्ये, आणि जर 8128 घेतला जो की मी घेतलेला आहे 20 मध्ये तुम्हाला पडेल।
तर मित्रांनो फिजिकल कॉन्फिगरेशनसुद्धा आपण बघितलं तर बघूया मोबाईलमध्ये कॅमेरे कोणते मिळालेले मित्रांनो. जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला 32 मेगापिक्सेलचा सेल्फी येथे मिळणार आहे. यामध्ये तुम्ही 1080 पर्यंत व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकता. त्यानंतर बॅक साईडला जर बघितलं तुम्ही तर 4 कॅमेरे तुम्हाला मिळते. त्यामध्ये जो मेन कॅमेरा आहे तो 64 मेगापिक्सेलचा, त्यानंतरचा जो सेकंड कॅमेरा आहे तो 8 मेगापिक्सेलचा वाईड अँगल आहे. त्यानंतर 2-2 मेगापिक्सेलचे 2 कॅमेरे आहे, त्यामध्ये एक डेप्थ सेन्सर आणि एक मायक्रो सेन्सर तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो यामध्ये बॅटरी जर म्हटली तर 4000 mAh ची बॅटरी मित्रांनो, म्हणजे जवळपास 1.5 ते 2 दिवसाचा तुम्हाला बॅकअप तिथे मिळणार आहे. प्लस आपलं जे 30 वॅटचं चार्जर आहे सुपर हुक 4.0, 1 अवरमध्ये तुमचा मोबाईल फुल चार्ज होणार आहे. त्यामुळे चार्जिंगच्या बाबतीत तुम्हाला कुठलंही तसं टेन्शन नाही मित्रांनो. तर फिजिकल ओव्हरव्ह्यू आपण बघितला. बिल्ड क्वालिटी जर तुम्ही म्हणसाल तर जबरदस्त बिल्ड क्वालिटी, गोरिल्ला ग्लास 5 फ्रंट आणि बॅक साईडला तुम्हाला मिळते. जी मिडल फ्रेम आहे मित्रांनो ती प्लास्टिकची आहे, कारण कॉस्ट कटिंग रिअलमीने केलेली आहे. कारण आपल्याला बघू शकता 17,000 मध्ये त्यांनी जवळपास हायर फ्लॅगशिपचं स्पेसिफिकेशन आपल्याला मित्रांनो दिलेले आहे. तर मोबाईल आता बघूया फिंगरप्रिंट स्कॅनर किती फास्ट वर्क करते. तर बघा मी टच करतो, ओपन झालेलं आहे मित्रांनो. खूप फास्ट हे फिंगरप्रिंट स्कॅनर याचं आहे बघा, ओपन. तर आपण बघूया आता नेमकं यामध्ये स्पेसिफिकेशन कोणकोणते. तर मित्रांनो 60 हर्ट्झचा डिस्प्ले. तुम्ही म्हणत असाल 60 हर्ट्झ डिस्प्ले का बरं आपण प्रिफर करावा. कारण मित्रांनो तुम्ही जर बघितलं पोको X2 मध्ये 120 हर्ट्झ डिस्प्ले आणि रिअलमी 6 Pro जो येणार त्यामध्ये सुद्धा 90 हर्ट्झ डिस्प्ले मित्रांनो. परंतु हा जर मोबाईल तुम्ही बघितला यामध्ये 60 हर्ट्झ डिस्प्ले मित्रांनो, परंतु ही जी स्क्रीन आहे मित्रांनो ही ॲमोलेड स्क्रीन आहे. याचा डिस्प्ले सुद्धा तुम्ही बघू शकता. त्यामुळे ॲमोलेड स्क्रीन ही कधी 90 हर्ट्झ आणि 120 हर्ट्झ डिस्प्लेपेक्षा कधी चांगलीच असते मित्रांनो, कारण तुम्हाला जबरदस्त स्क्रीन परफॉर्मन्स इथे मिळणार आहे. त्यामुळे कधीही तुम्हाला मोबाईल घ्यायचा असेल तर ॲमोलेड स्क्रीन तुम्ही प्रिफर केली पाहिजे. तर बघूया अबाउट सेक्शनमध्ये आपल्याला अँड्रॉइड 10 मिळतं किंवा रिअलमीचं जे नवीन UI आलेलं आहे ते आपल्याला या मोबाईलमध्ये मिळते किंवा नाही. तर अबाउट फोनमध्ये जर तुम्ही गेलं तर तुम्हाला दिसेल डिव्हाइस नेम रिअलमी X2. तर मित्रांनो कलर OSचं जे व्हर्जन आहे व्हर्जन 6.1 आहे मित्रांनो. परंतु तुम्हाला जे रिअलमीचं नवीन UI आलेलं आहे स्वतः त्यांनी जो मॅन्युफॅक्चर केलेला आहे तो तुम्हाला अपडेटमधून मिळून जाईल. त्यानंतर अँड्रॉइड यामध्ये 9 मित्रांनो 10 सध्या चालू नाही. त्याचं अपडेटसुद्धा तुम्हाला जानेवारी किंवा तुमचं जे 3 महिन्यानंतर अजून ते मिळून जाईल मित्रांनो. कारण हा मोबाईल आलेला होता डिसेंबरमध्ये, तर जानेवारीमध्ये पर्यंत ते काही आलं नाही. तर एप्रिल मे पर्यंत तुम्हाला येथे कलर OS व्हर्जन जे रिअलमी UI आहे ते सुद्धा मिळून जाईल आणि अँड्रॉइड व्हर्जन 10 ते सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. प्रोसेसर कोणतं आहे अगोदर सांगितलं मी, स्नॅपड्रॅगन 730G प्रोसेसर आहे. गेमिंगचं प्रोसेसर आहे, ऑक्टाकोर प्रोसेसर आहे. तुम्हाला PUBG सुद्धा चांगल्या सेटिंगवर खेळता येणार आहे आणि बाकी जो डे टू डे लाईफ परफॉर्मन्स असणार आहे तो जबरदस्त असणार मित्रांनो. कारण 730G प्रोसेसर हे हाय लेवलचं फ्लॅगशिप प्रोसेसर आहे. त्यानंतर रॅम बघा 8GB मी घेतलेला आहे. डिव्हाइस स्टोरेज 128GB पैकी 112GB खाली आहे. त्यानंतर यामध्ये बाकी माहिती दिलेली आहे. अँड्रॉइड सिक्युरिटी पॅच लेवल हे फेब्रुवारी 5, 2020 आहे मित्रांनो. तर बाकी जर बघितलं आपण त्याचा परफॉर्मन्स वगैरे सर्व स्मूथ आहे. कारण ॲमोलेड पॅनल आहे मित्रांनो. तुम्हाला याचं व्हॉल्यूमसुद्धा दाखवतो की आवाज वगैरे कसा आहे. कारण एकच इथं ग्रिल दिलेली आणि स्पीकर ग्रिल, त्यामुळे ड्युएल स्पीकर नाही, सिंगल स्पीकरच आहे. तर व्हिडिओ तुम्हाला प्ले करून दाखवतो, त्यानुसार तुम्हाला पिक्चरची क्वालिटी आणि नेमका याचा आवाज कसा आहे त्याची तुम्हाला तिथे क्लिअरिटी कळून जाईल मित्रांनो. तर आपण माझ्या चॅनल जे आपलं टेक्निकल आनंद मराठी त्याचा एक व्हिडिओ प्ले करूया, त्यातून तुम्हाला कळून जाईल की क्वालिटी वगैरे कशी आहे. तर मित्रांनो खूप लाऊड साऊंड आहे, तुम्ही ऐकू शकता. खूप लाऊड साऊंड आहे याचा आणि एकच सिंगल असलं स्पीकर आहे, परंतु साऊंड हा खूप चांगला आहे मित्रांनो. माझ्याकडे रिअलमीचे 4 स्मार्टफोन आहे. बघू शकता तुम्हाला पिक्चर क्वालिटी वगैरे यातून कळूनच जाईल. तुमचं जर बजेट असेल 7,000 किंवा 8,000, 7,000 मध्ये तुम्हाला मित्रांनो विविड अँगल सुद्धा तुम्ही बघू शकता. कारण ॲमोलेड स्क्रीन आहे, तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम इथे येणार नाही मित्रांनो. कसंही आणि कोणत्याही साईडने तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला जी क्वालिटी मिळणार आहे ती जबरदस्त मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण अनबॉक्सिंग केली रिअलमी X2. आपलं स्टिकरसुद्धा काढायचं राहिलं. तर मित्रांनो आपण अनबॉक्सिंग केली रिअलमी X2ची ब्ल्यू कलरमध्ये आणि आपल्याकडे व्हर्जन होतं 8/128 मित्रांनो. तर आम्ही घेतलेला आहे 20,000ला. तर तुमचं बजेट 15 ते 20,000 मध्ये असेल आणि तुम्हाला जबरदस्त कॅमेरा परफॉर्मन्स सर्व तुम्हाला फीचर सोबत हवे असेल तर तुम्ही नक्की या स्मार्टफोनला प्रिफरन्स देऊ शकता. 17,000, 19,000 आणि 20,000 या 3 रेंजमध्ये तुम्हाला हा स्मार्टफोन मिळून जाईल. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण याची पूर्ण अनबॉक्सिंग केली. त्यानंतर फिजिकल कन्फिग्युरेशन काय आहे सर्व बघितले. तर यानंतरचा जो व्हिडिओ आपल्या यावर असणार आहे त्यामध्ये तुम्हाला डिटेल रिव्ह्यू मी देणार आहे की या मोबाईलचं परफॉर्मन्स कसं आहे. त्यानंतर कॅमेऱ्याचे सॅम्पलसुद्धा तुम्हाला देईल, व्हिडिओ सॅम्पलसुद्धा तुम्हाला देईल आणि एक स्पेशल व्हिडिओ आपण PUBGच्या रिव्ह्यूवर याचासुद्धा बनवणार आहोत, जेणेकरून 730 प्रोसेसर आहे नेमकं कसं वर्क करतं याचीसुद्धा आपल्याला माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो
या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण डिटेल माहिती या मोबाईलची बघितली. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि मित्रांनो, आपले टेक्निकल आणि मराठी हे चॅनल नवी आहे आणि मराठीमधून अशी माहिती देणारे खूप कमी चॅनल आहे. बोटावर मोजणे इतके चॅनल अवेलेबल आहे. त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. काही अपग्रेडेशन किंवा काही आपण सुधारणा करायची गरज असेल ते सुद्धा आम्हाला कळवा, जेणेकरून आपण लवकरात लवकर चॅनल ग्रो करू शकू आणि तुमच्यापर्यंत जे टेक्निकल आस्पेक्ट आहे ते तुमच्यापर्यंत घेऊन येईल. तर या चॅनलवर जे टेक्निकल आणि मराठी आपण तिसरा मोबाईल हा अनबॉक्स केला मित्रांनो. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत टेक्निकल आणि मराठी सायनिंग ऑफ. जय हिंद, जय महाराष्ट्र.